नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण एक उपवासाचा पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत मालवणी पद्धतीने। चला तर बघूया त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे। अर्धी वाटी भिजवलेले वरी तांदूळ, मी हे 15 मिनिटं स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते। थोडंसं तूप, त्यानंतर थोडंसं गूळ, नारळाचा रस किंवा नारळाचं दूध, थोडीशी हळद घातलेलं, चवीपुरतं मीठ, ड्रायफ्रूट, मी ते काजू आणि बेदाणे घेतले, 2 चमचे वेलची घातलेली पिठी साखर आणि 1 ग्लास पाणी। प्रथम आपण पाणी उकळवून घेऊ आणि ते एका भांड्यात ओतून ठेवू। आता आपण कढईमध्ये टाकणार आहोत 2 चमचे तूप आणि त्यामध्ये वरी तांदूळ टाकणार आहोत। ते आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहे। व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्या, हे आपल्याला खरपूस भाजायचे नाहीये। आपण आता त्यामध्ये टाकले पाणी, ड्रायफ्रूट, टाकले गूळ। गूळ तुम्हाला हवं तर कमी जास्त करू शकता, चवीप्रमाणे। आवडत असेल तर गुळाऐवजी इथे तुम्ही साखर वापरली तरी पण चालेल। थोडंसं एकदम मीठ घालणार आहोत, व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता आपण त्यामध्ये घालणार आहोत नारळाचं दूध। एकदम हळू घालायचं आहे, नाहीतर आपली खीर फाटेल। हळूहळू ढवळून घेऊ। नारळाचं दूध टाकल्यानंतर आपण ते जास्त वेळ शिजवायची नाही आहे, 1-2 मिनिटं शिजवून आपण त्यामध्ये आता टाकणार आहोत वेलची घातलेली पिठी साखर। तर आपली खीर आता तयार आहे। पचायला हलका आणि चवीलाही छान असा हा पदार्थ आहे, तुम्ही नक्की ट्राय करा। व्हिडिओ शेअर नक्की करा, लाईक करा, चॅनेल सबस्क्राइब करायला विसरू नका। सर्वांनी काळजी घ्या। भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह। थँक्स फॉर वॉचिंग।